13वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव गोव्यात सध्या चालू आहे आणि मला वाटतं एक असे ॲक्टर, एक असे गायक ज्यांचा आवाज पूर्ण गोव्याच्या, मी म्हणेन की फक्त ज्यांना गाणं आवडतं किंवा गाणं ऐकलं आहे त्यालाच नाही, तर मला वाटतं की अशा युवा पिढीपर्यंत एक आवाज ज्यांचा सगळे लोक फॅन आहे. राहुल देशपांडे आमच्याबरोबर आहे. सर, वेलकम टू गोवा. थँक्यू व्हेरी मच. थँक्स अ लॉट. कसं वाटतं गोव्यात येऊन सगळ्यात आधी कसं वाटतं? म्हणजे कामासंदर्भात येणं बरं वाटतं की हॉलिडेसाठी येणं? मला कायम गोव्यामध्ये गोवेकर जे रसिक आहेत ते इतके मनापासून गाणं ऐकतात आणि इतकं त्यांनी मनापासून संगीतावरती प्रेम केलेलं आहे पिढ्या दर पिढ्या. म्हणजे माझे आजोबा पण इथे खूप यायचे. माझे आजोबा इनफॅक्ट खूप अस्खलित कोकणी बोलायचे. मी इतका राहिलो नाही त्याच्यामुळे मला जमत नाही. पण मला वाटतं की इकडे जर तुम्हाला दाद मिळाली ना तर तुम्हाला जगात सगळीकडे दाद मिळते. आणि इकडे जर तुम्हाला सांगितलं की बाबा हे नाही जमलं तुला, तर मग दुसरं काहीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं. मी का म्हटलं युवा पिढीपर्यंत, कारण आजकाल युवा पिढी आम्ही म्हणतो की वेस्टर्न कल्चर किंवा वेस्टर्न गाणी ऐकतात, इंडियन जास्त कमी ऐकतात वगैरे सगळं म्हणतात. पण आपलं नाव मी युवा पिढीकडून जास्त ऐकलंय गोव्यात. तरी त्याचं रिझन काय वाटतंय सर तुम्हाला? मला नाही माहिती. मी जसा गात होतो तसाच मी गातोय. मला वाटतं यूट्यूबमुळे असेल किंवा मी वेगवेगळ्या फॉर्ममध्ये लोकांसमोर येतो. जज म्हणून आलोय, कधीतरी नाटकांमधनं आलोय. आणि मला खूप मुद्दाम सांगावं असं वाटेल की मी इथे माझी सगळी संगीत नाटकं खूप लोकांनी डोक्यावरती घेतलेली आहेत. मग ते पहिलं कट्यार काळजात घुसली असेल किंवा मानापमान असेल किंवा संशय कल्लोळ असेल किंवा सोबत असेल. आणि मला वाटतं तिथनंच कुठनं तरी मला अभिनयाचा अंग एक मला वाटतं की एक डेव्हलप व्हायला लागला आणि त्याच्यातनं ही चित्रपट निर्मिती झाली. आणि निपुणला असं वाटलं, निपुण धर्माधिकारी आमचे जे डिरेक्टर आहेत, की ही भूमिका मी करू शकेन. आणि आय एम व्हेरी हॅपी की मी ही भूमिका मनापासून करू शकलो. मला आय हॅव नो रिग्रेट्स की मी हे असं नाही असं करायला पाहिजे होतं. जसं मला निपुणनी ब्रीफ केलं होतं तसं मी याच्यामध्ये काय म्हणतात त्याला स्वतःला पाहू शकलो आणि मी ते करू शकलो. सर, मी वसंतरावबद्दल बोलतोय कारण मला वाटतं हे तुमच्या मनाच्या एकदम जवळचं फिल्म असेल. कारण तुम्ही जे प्ले करतायत रोल ते पण तुम्हाला ॲक्च्युली प्ले करताना भरपूर हेल्प पण झालं असेल, कारण तुमचंच हे फॅमिलीमधलंच हे आहे. जेव्हा कास्टिंग झाली तेव्हा हे सगळं डोक्यात होतं का? निपुणने काही बोललं होतं का तुम्हाला? मला वाटतं हे ॲक्च्युली डबल एजेड स्वॉर्ड म्हणतो ना आपण, दुधारी तलवार ज्याला म्हणतो, तसं होतं हे माझ्या बाबतीत. बिकॉज माझा आणि माझ्या आजोबांचा तसा सहवास नव्हता. म्हणजे आय वॉज ओनली 4 years old, क्लोज टू 4 years when I lost him, like he passed away when I was 4. आणि त्याच्यानंतर मला वाटतं की फक्त संगीताच्या माध्यमातून असेल किंवा आजीकडनं ज्या गोष्टी रोज ऐकायचो, माझ्या आईवडिलांकडनं ऐकायचो, त्याच्यातनं मला आजोबा कळत गेले. आणि अर्थात जेव्हा गाणं मला कळायला लागलं तेव्हा मग मला त्या गाण्यातली काय सहजता म्हणूयात, त्या गाण्यातला विचार म्हणूयात, त्या गाण्यामागचा पण एक विचार जो असतो प्रत्येक गायकीतला, तो मला हळूहळू कळायला लागला. आणि मला कळायला लागलं की हा स्पेक्ट्रम केवढा मोठा आहे या माणसाचा. आणि जेव्हा चित्रपट करायचा विचार आला माझ्या डोक्यामध्ये, तेव्हा निपुणनी ज्या पद्धतीने तो स्क्रीन प्ले लिहिला होता, प्रत्येक सीन लिहिला होता, मला असं वाटतं की कुठेतरी निपुणला हा कॉन्फिडन्स होता की तो म्हणला, राहुल दादा ही भूमिका तूच करायचीस. मी त्याला हेही विचारलं की आर यू कॉन्फिडंट की मी हे करू शकेन, बिकॉज खूप वेगळ्या शेड्स आहेत त्या भूमिकेमध्ये. मी सर मला असं वाटतं ही तूच करू शकशील. सो मी त्याचा कॉन्फिडन्स बघितल्यानंतर मला असं वाटलं की नो, आय शुड गिव्ह इट अ शॉट, आय शुड गिव्ह इट लाईक अ 100% सिन्सिअर शॉट. आणि फॉर्च्युनेटली मला वाटतं की हे जे काय तुम्हाला पडद्यावरती दिसलं आहे हे सगळं क्रेडिट माझ्या निपुणचं आहे. मी माझा म्हणतो कारण त्याच्याबरोबर मी 3 नाटकं केलेली आहेत. आणि तो जेव्हा 22-23 वर्षाचा होता तेव्हा पहिलं संगीत नाटक त्यांनी माझं केलं आहे. सो हे मला खूप आनंद होतो की मला ह्या चित्रपटाकरता जो एक नॅशनल अवॉर्ड मिळाला गाण्याकरता. यू विल बी सरप्राईज की मला कोणचं गाणं हे माहिती नाही. सगळी जी मी गाणी गायलो मी वसंतराव करता, मला आजच ते पत्र मिळालं आहे. त्या सगळ्या गाण्यांकरता हा मला अवॉर्ड मिळालेला आहे. आणि ते अवॉर्ड पण मी आमच्या निपुणच्या नावाने करतो. कारण त्याला जर हे दिसलं नसतं, त्यांनी जर हे व्हिज्युअलाइज केलं नसतं तर हे काहीच घडलं नसतं. सर, स्ट्रगलचं स्वरूप बदललेलं असेल. स्ट्रगल आधी पण होते, आता पण स्ट्रगल्स आहेत. काय वाटतं तुम्हाला की आता जास्त स्ट्रगल करावं लागतं कारण नवीन सुद्धा काही कलाकार येतात, सिंगर्स येतात? काय वाटतं? मला वाटतं प्रत्येक काळाची परिस्थिती असते आणि त्या परिस्थितीशी झगडा हा कायम असतो. त्याच्यामुळे परिस्थिती बदलते
काळ बदलतो पण स्ट्रगल हा बदलत नाही. हा प्रत्येक काळाला तो खूप रेलेव्हंट असतो आणि तो प्रेझेंट असतो. त्यामुळे तेव्हाचे जे काही एक परिस्थिती होती, सर्कमस्टन्सेस होते, त्याच्याशी झगडा करण्याकरता मला वाटतं की ते परिश्रम असतील की ती एक आतमध्ये चिकाटी असेल, जिद्द असेल, पर्सिव्हिअरन्स असेल, हा त्या काळामध्ये पण तितकाच लागायचा आणि आजही तितकाच लागतोय. फक्त परिस्थिती बदललेली आहे. आज जशी ही माध्यमं खूप आहेत, त्यांच्या बरोबर राहणं हा पण एक स्ट्रगल झालेला आहे. जस्ट टू कॅच अप विथ द सोशल मीडिया, टू बी रेलेव्हंट ऑल द टाइम. आता पूर्वीसारखं चालत नाही की मी कुठेतरी एका डोंगरामध्ये जाऊन रियाज करतोय आणि माझ्यापुरतंच मी गाणं गातोय. मग ते जगाला कळणार कसं? आजचा काळ असा आहे की हे जगाला कळलं पाहिजे. जर तुम्हाला पुढे जायचं असेल कमर्शियली, तर मग काय करायला पाहिजे? तर मग वेगवेगळे आता माध्यमं आहेत, मग त्याच्यामधलंही स्ट्रगल आहे. मग त्याच्यामध्ये आता नवीन रील्स चालू झाली आहेत. हे सगळं मी जेव्हा मोठा होत होतो तेव्हा हे काही नव्हतं, पण आता मी पण करायला लागलोय ते. म्हणजे मला करायला लागतं म्हणून नाही करत आहे मी एन्जॉय पण करतो थोडंसं. आणि हे जर एन्जॉय केलं तरच त्याच्यामध्ये मजा आहे. अदरवाईज ते जितकं फेक वाटेल ना तुम्हाला, तितकं यू विल नॉट असोसिएट विथ दॅट. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक काळाचा स्ट्रगल हा युनिक असतो आणि त्याची मजा असते. मला वाटतं एक वाक्य तुमचं, जेवढं फेक वाटेल तेवढं कनेक्ट नाही होणार. मला वाटतं हे एकदम महत्त्वाचं आहे. रिअल गोष्टीकडे लवकर कनेक्ट होतं. आणि सर, शेवटचा तुमचा मला हा इनिशियल खूप आवडला आणि मला वाटतं की हे खास तुम्ही प्रोग्रामसाठी डिझाईन करून घेतलंय? नाही, माझी डिझायनर जी आहे मी ॲक्च्युली आज काही अगदी सिम्पल येणार होतो. मला जब्बा सापडला, मी तो घातला. मे बी उद्या मी काहीतरी जनरल शॉर्ट्स आणि शर्टमध्ये येईन, पण बरं झालं मला जब्बा सापडला आणि नेमकं त्याच्यावर रा लिहिलंय. सो माझी डिझायनर काहीतरी वेगवेगळं करत असते आणि आय डोंट क्वेश्चन हर. आय जस्ट गो विथ द फ्लो. जे तिला पाहिजे ते मी घालतो आणि फॉर्च्युनेटली ते लोकांना आवडतं अँड बिकम्स अ ट्रेंड. सो आय एम हॅपी. सर, थँक्यू व्हेरी मच. मला वाटतं खूप बरं वाटलं आपल्याशी बोलून आणि थँक्यू. परत कधी गोव्यात आलं तर नक्की सांगा सर. आम्हाला तुमच्याबरोबर एक चहा कॉफी प्यायला नक्की आवडेल. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच. 13th गोवा मराठी फिल्म फेस्टिवल सध्या गोंयांत चालू आसा आणि त्या निमतान हांगासर आयनॉक्सान किंवा ESGन म्हणा जायती मुवीज जी म्हाका दिसता की मराठीतली सगळ्यात बेस्ट मुवीज तुमकां हांगासर पळोवपाक मेळटा. एक प्राऊड फिलींग करता सद्या, कारण एक फिल्म जे गोंयकारांच्या सारके लागीं आसता आणि तांच्यांनी सगळ्यांनी पळोवपाक जाय तें म्हळ्यार ताट कणा हे मुवी जेन्ना तुमी पळयतले तेन्ना तुमकां एक नक्की कळटलें की आमी एज अ गोंयकार म्हणून कितले प्राऊड फील करपाक जाय ताजे बद्दल तर जालें. प्लस एक जेन्ना आयुश्य आमी जगता तेन्ना कितले स्ट्रगल्स किंवा आमी कशे आसपाक जाय, कशें जिवन जगपाक जाय हाजे बद्दलचो एक वेगळो पर्स्पेक्टीव तुमच्या कडेन येतलो. ताटकणा हे मुवी जे आसा ते गोंयचे आमचे डॉक्टर रमानी सर हांच्या कथे तांच्या जिवनाचेर आधारीत आसा आणि आमच्या बरोबर सध्या हे मुवीचे डिरेक्टर अँड दोतोर स्वता आमच्या बरोबर आसा. सर, परत एकदा वेलकम. फाटल्या दिसांनी आमी तुमच्या बरोबर गजाली केल्याच. दोतोर, जेन्ना मुवी आमच्या गोंयान किंवा अशा फेस्टिवलांक वता आणि तुमच्या लायफाचेर आसा, पयलो प्रश्न आणि फेस्टिवलांक एक म्हाका दिसता प्रिमियर जालो ऑलरेडी ताजो तुमी पळयलें, रिस्पॉन्स कसो कितें आशिल्लो? रिस्पॉन्स पयली एक ते प्रिमियर तो पुण्याक जालो, इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल पुण्याक जाल्लो ताजो. रिस्पॉन्स वॉज व्हेरी गूड. हांव एक गोश्ट सांगल्यार आमकां पयलीं इंट्रोड्यूस केले आनी आमकां फाटल्यान बसयले. हावस वॉज फूल आनी पुण्याक न्ही भोवतेक सगळे कॉलेज स्टुडंट ते सगळे आशिल्ले. मुवी जेन्ना सोंपली त्यांनी सगळ्यांनी 180 टर्न केले आमचे कडेन पळोवन. सगळ्यांनी 5 मिनटां ते सारके टाळयो वाजयताले आणि आमचो तो हिरो उमेश कामत ते परत सगळ्यांकडे करून ते मस्ट बी व्हेरी टायर्ड अशें. देर इज अ मॅसेज इन टू दीस की आमकां दिसता की कॉलेज स्टुडंट पळय आसा म्हणजे तांकां सगळें मसाला जाय, गर्लफ्रेंड जाय, बियर जाय आनी असलें जाय न्हय, पूण तांच्या हार्टान भितर तांकांय दिसता की वी शूड अचीव समथींग. सो दे फेल्ट व्हेरी हॅपी टू सी सच ए मुवी. सो आय न्यू दॅट टायम की दीस ए व्हेरी इन्स्पिरेशनल मुवी. आतां तर गोंया हाडल्या ती, गोंयांत जाता, आज आसा शो, फाल्यां आसा शो. सो आय एम sure
की गोंयकारांकूय ती तशीच इन्स्पिरेशनल दिसतली. अँड तुमचं काय मत आहे? हे गिरीश मोहिते ह्यांनी ते डायरेक्ट केले. मी आपल्याकडे पण येतोय कारण मी बघितलंय एवढे वर्ष जेव्हा फेस्टिवल्स मी बघतोय, फेस्टिवलमध्ये येतोय, नेहमी एक वेगळ्या टॉपिकवरती एक फिल्म तुम्ही घेऊन मी बैलचं पण मला आठवतंय बायोस्कोप मधलं पण. जेव्हा स्टोरी ऐकली तुम्ही ह्या मूवीची काय वाटलेलं सगळ्यात आधी? कारण मी सरांना आम्ही फॉलो करतोय एवढी वर्ष झाली आणि ते मॅरेथॉनला पण एवढी वर्ष, आम्हाला पण खूप बरं वाटतं जेव्हा सर एवढं काम करतात. असं काय वाटलेलं आपल्याला? मी म्हणजे जेव्हा श्रीकांत बोजेवरांकडनं मी पूर्ण हे स्क्रिप्ट ऐकलं तेव्हा म्हटलं की हा रेग्युलर सिनेमा नाही आहे. मला जरा वेगळे विषय करायला आवडतात, तेच त्यात पठडीतले सिनेमे करून मला काही चॅलेंजिंग राहत नाही. तर हे स्क्रिप्ट जेव्हा मी वाचलं ते मला खूप चॅलेंजिंग वाटलं आणि मुळात नुसतं चॅलेंजिंग नाही तर एक इन्स्पिरेशनल, म्हणजे मी स्वतः ते करता करता खूप इन्स्पायर होत गेलो आणि त्याचा शेवट गाठेपर्यंत एक सॅटिस्फॅक्शन मिळतो ना, एक सिनेमा कंप्लीट केल्यानंतरचा, एक एडिट झाल्यानंतर सिनेमा जेव्हा आपण 4 लोकात मोठ्या स्क्रीनवर जेव्हा बघतो ते जे समाधान मिळतं ना, ते मला ह्या सिनेमातून मला प्रचंड समाधान मिळालं. कारण ह्या सिनेमाची म्हणजे काय म्हणतात ना, ह्याचा जॉनरच वेगळा आहे की गाणी नाही, नाच नाही, फालतू विनोद नाही. म्हणजे असं नाही की ते असलं म्हणजे सिनेमा वाईट. सिनेमा करमणुकीसाठीच बनवला जातो, एंटरटेनिंगसाठी. पण एंटरटेनमेंट सोबत तुम्हाला काहीतरी एक इन्स्पिरेशन मिळेल असं काहीतरी एक तुमच्याकडून काहीतरी काम घडलं पाहिजे. जसं डॉक्टर रामाणींकडनं त्यांच्या आयुष्यात हे एवढं मोठं काम घडलं, जे स्पाईनची सर्जरी त्यांनी जी इन्व्हेंट केली, ही इज अ पायनियर ऑफ स्पाईन सर्जरी. तर ती गोष्ट ती एक मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर येते आणि त्या जबाबदारपणे जर आपण ती गोष्ट जर नाही मांडू शकलो तर मग आपलं आत्तापर्यंतचं करिअर जे आहे ते काही कामाचं नाही. आणि ती जबाबदारी मला फार मोठी वाटली आणि ते मला वाटतं की मी ते 90% तरी मी यशस्वी झालेलो आहे. त्याच्यात 100% मी कधीच म्हणणार नाही, कारण 100% जर मी केलं असं म्हटलं की संपलं आपलं आयुष्य. पण सर मला एक सांगा, जेव्हा सरांनी पण सांगितलं पुण्याला जेव्हा प्रीमियर झालेला, युवा काही प्रेक्षक होते, 5 मिनिटं त्यांनी टाळ्या वाजवल्या, त्याच्यानंतर तुमच्याकडे येऊन ते बोलल्या पण असेल, काही सांगितलं पण असेल, काय नेमकं आणि कुठलं सगळ्यात बेस्ट कॉम्प्लिमेंट कुठलं होतं त्याच्यात? म्हणजे काय असतं की मेडिकल फील्डमध्ये अशी काही कामं केलेली लोक आहेत. म्हणजे सरांनी जे केलं आहे ते म्हणजे त्यांनी जे शिखर गाठलं आहे ते लोकांपर्यंत ते जेव्हा आम्ही पोहोचवायचा प्रयत्न केला आणि लोकांपर्यंत ते जेव्हा पोहोचलं कॉमन ऑडियन्सपर्यंत, बाकी त्या फील्डमध्ये म्हणजे ही इज अ गॉड. पण जेव्हा हे पोहोचल्यानंतर ते लोकांना एक आय ओपनर म्हणतात ना की अरे हे आम्हाला माहितीच नव्हतं. आणि असा जर एखाद्या व्यक्तीने असा जर ध्यास घेतला आणि असं जर स्वप्न बघितलं तर तो पूर्ण करू शकतो, हे त्या सिनेमातून आणि त्या डॉक्टर रामाणींनी दाखवून दिलेलं आहे. आणि हा जो रिस्पॉन्स मला त्या यूथकडून आला ना, तेव्हा फार बरं वाटलं की करमणूक म्हणून आपण सिनेमा न करता एक काहीतरी इन्स्पिरेशनल सिनेमा केला, याचं मला फार समाधान वाटतं. दोतोर एक गोष्ट हांव तुमकां विचारपाक सोदतालो. खूपदा अशोक मामांनी सुद्धा एक गोष्ट खूपदा म्हळ्ळें की आपूण आयज जो इतली वर्सां काम करता ते तुमच्या खातीर म्हणून, की हाजे फाटली स्टोरी कितें आशिल्ली? स्टोरी म्हणजे खूब वर्स जालें ताका आतां. ते दोतोर मामा म्हणटाले की ताजो एक्सिडेंट जाल्लो आनी ताजी मान तुटलेली. तो ही वॉज गोईंग टू पुण्याच्या जवळ पाविल्लो तो ताका आतां पुण्याक एडमीट केल्लो हॉस्पिटलांत आनी दे डीड नॉट नो वॉट टू डू विथ हिम. अशें जालें तें. म्हणटकूच मागीर ताका ताणें तें अशें चिलखत पळय घालता म्हणटा आमी मानीक, तशें धाडून 5 म्हयने 6 म्हयने धाडलो. परत चिलखत काडलें की परत ताजी मान सकयल पडटाली. अशें जालें. मागीर असो करून तो मुंबय आयिल्लो. Then he was introduced to me at that time and I knew how to do with him like that. So I explained to him and मागीर ताका सांगलें तुजें मागीर ऑपरेशन करूंक जाय, हांव करता तुजें ऑपरेशन बरे भशेन जाता. आनी मागीर ताजें हांवें ऑपरेशन केलें आनी तें ऑपरेशन केल्या पासून
ताका एक उर्मी मेळ्ळी न्हय की आपण आता परत सिनेमान काम करूंक शकतलो म्हणून अशें जालें आनी तेव्हा पासून तो केन्नाच फाटल्यान सरलो ना आनी आतां ते सगळे आमी जे ताजे तो कॅरियर जो पळयलो तो सगळो तो ही फील्स दॅट ही हॅज गॉट ए सेकंड लायफ एंड देरफॉर ही कन्सिडर मी एज अ गॉड बट इट्स ऑलराइट ही आमची हिरोईन तर शी इज ऑल्सो हियर आता आय एम व्हेरी हॅपी आय एम एक्स्ट्रीमली हॅपी मी खरं सांगू की आम्ही सरांना आयडल म्हणून बघतो कारण ह्या एजवरती पण सर मॅरेथॉन मला खास करून कशाला मला वाटतं की युवाने प्रोत्साहन घ्यायला पाहिजे आणि सरांनी जसं सांगितलं की असं नाही आहे हे मी पण म्हणतो की यूथ फक्त कुठल्या तरी बियर किंवा ह्याच्या आहारी जाऊन काम करतं असं नाही आहे त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं ते तरी करतात काम सरांच्या मूवीमध्ये सरांच्या लाईफवरती मूवीमध्ये जेव्हा काम करतं ते सगळ्यात आधी थॉट काय होता सगळ्यात जेव्हा कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही व्यक्ती किंवा त्याचं यश जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा त्याच्या आजूबाजूला एक आपल्यासमोर न आलेले अनेक असे सपोर्ट सिस्टीम असते आशीर्वाद असतात किंवा वेलविश असतात किंवा केलेली मदत असते जी परिपूर्ण होऊन ते एक सक्सेस आपल्याला दिसतं तर जेव्हा मला ही कथा गिरीश सरांनी सांगितली की असं असं आहे तेव्हा एक मोठी सपोर्ट सिस्टीम म्हणून यांच्या आजूबाजूला फिरणाऱ्या त्यांच्या पत्नी आणि त्यांनी सांभाळलेलं त्यांच्या ध्येया व्यतिरिक्तचं सुद्धा सांभाळलेलं आयुष्य ही खूप मोठी गोष्ट आहे खरं म्हणायला गेलं तर आणि ते मला साकारायला मिळालं त्याच्यात मला माझं मी सौभाग्य मानते आणि ते खूप कमी जणांना माहीत असतं तुमची आधी ती फिल्म लागली होती ताटकणा आणि त्याच्यामध्ये अनेक कलाकारांनी काम केलं होतं तुम्ही आहात त्याच्यामध्ये तर प्रेक्षकांच्या एकूण तुमच्याकडे प्रतिक्रिया कशा होत्या प्रेक्षकांनी कसा एन्जॉय केला तो फिल्म किंवा कसा दृष्टिकोन होता त्यांचा फिल्म बघताना मुळात ह्या विषयावर ज्यांचा विश्वास आहे की एक जनजागृती सोशल मेसेज किंवा एक इन्स्पिरेशनल फिल्म हा क्रायटेरिया ज्यांना आवडतो त्या सगळ्यांनी गर्दी केली होती रिस्पॉन्स खूप छान होता आणि डॉक्टर रामाणी हे इतका मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची कारकीर्द आणि त्यांनी आपल्यासाठी एक नवीन संशोधन करून स्पाईनच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर त्यांनी जे काही काम केलं आणि आपलं अख्खं आयुष्य वेचलं आहे त्यांची ही स्टोरी आहे त्यामुळे तितकी ती मनाला भावते सुद्धा आणि इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्या भारतातलं आहे आणि त्यांनी एवढं काम केलं आहे हे आपल्याला लक्षात येते ह्या फिल्ममधनं सो लोकांचा प्रतिसाद छान होता डिटेलमध्ये फिल्म त्यांचा प्रवास सांगते आणि त्यांनी केलेल्या त्यांच्या संशोधनाबद्दल बोलते त्यामुळे लोकांनी ते खूप चांगलं घेतलं आहे आणि खूप छान रिस्पॉन्स आहे पॉझिटिव्ह आहे आणि आता आपल्याला जागृत झालो आहे की अच्छा डॉक्टर रामाणी आहेत आणि त्यांनी काय काय केलं आहे आणि वी आर लकी टू हॅव देम हिअर खरंच सुंदर पिक्चर आहे आणि व्यवस्थित म्हणजे मांडणी आहे मला स्वतः अनुभव आहे माझासुद्धा 12 तासाचं ऑपरेशन झालं पाठीच्या कण्याचं बॉम्बे हॉस्पिटलमध्ये मी ह्याच्यातून गेली आहे म्हणजे काय आणि पिक्चर खरंच मला माझी स्टोरी आहे असं वाटलं ते सगळं आणि रामाणीसारखे म्हणजे खरंच रामाणींची भूमिका ज्यांच्याने केलं त्यांची भूमिका उमेश कामत बेस्ट आहे तो आधीपासूनच बरा आहे म्हणजे उमेश कामत काय आणि ह्याच्यात तर तो एकदमच बरोबर आहे आणि त्याची बायको झाली तिचं पण बरं आहे काम सगळ्यांचं व्यवस्थित आहे अतिशय सुंदर मूव्ही आहे त्यांनी म्हणजे इतकी छान प्रकारे तो हे केलं आहे आणि विशेषतः आजच्या या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एखाद्या डॉक्टरांना कसं इन्स्पायर करावं ते आणि आदर्श आहेत खरं तर म्हणजे त्यांना बाकीचे इतके पुरस्कार आहेत तर पद्मश्री पद्मभूषण वगैरे असे पुरस्कार का मिळू नये हे वाटतं अगदी आणि एक गोमांतकीय म्हणून तर त्यांचा खरंच खूप अभिमान वाटतो आणि खरंच खूपच सुंदर मूव्ही आहे तर सगळ्यांनी बघावा विशेषतः मेडिकल फील्डमध्ये असलेल्यांनी तर नक्कीच बघावा कारण मुलांसाठी ते फार मोठं इन्स्पायरेशन असणार आहे धन्यवाद Dr. Ramani has been my inspiration for a long time. He has come to my college when I was in 12th standard. So after meeting him, I turned to medical field. So I'm following his path, trying to, with all my efforts. As a youth, दूसरे युवकांना क्या message दे सकते हैं? The main cause is from the film what we got is mostly motivation because the way he tries to aspire what he wants to do. Always do what your heart tells you and follow it.
ना एक्चुली हांव पयले पिक्चर पळोवपाक गेलो तर म्हाका कोण तरी सांगिल्लें म्हाज्या आमिगाने की मातशी बरो पिक्चर आसा पळय म्हणून हांव गेलो आनी खरोखरच एक्चुली रामाणी डॉक्टर साहेबांचें काम पळोवन मातशी एकदम सरप्रायज आणि इतले त्यांनी डेडिकेटेड आणि इतले लोकांक त्यांनी रिसर्च केलो आणि हार्डशिप केल्या. सो इट इज ग्रेट थिंग विच हॅज ॲडेड नॉलेज टू मी रिगार्डिंग गोवन पर्सन. और जे ॲक्टर्स आसताले तेजें काम एकदम सुपर. म्हणजे जो रामाणीचे काम केले त्याचे काम एकदम सुपर आणि बाकी सगळ्यांचे बी कामां एकदम सुपर्ब. खरें म्हणशी जाल्यार गोव्याचो पिक्चर म्हणून हांव पळोवपाक मातशी हे आशिल्लो की इतले कांय व्हडले ना म्हणून अशें दुसऱ्या पिक्चराक वचपाक सोदतालो पण आय एम व्हेरी हॅपी की बरें बेस्ट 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 एकदम बरें पिक्चर केलें. म्हणजे इवन क्वालिटी ऑफ पिक्चर ॲक्शन फोटोग्राफी एवरीथींग वॉज व्हेरी नायस. डायलॉग्स and this thing also very nice actually. हांव गणेश केंकरे. दोतोर म्हज्या पप्पाचो मामे भाव. तर ल्हान आसतना काकाक आमी आमच्या घरा कडेन पळयलेलो आयकलेलो ताजे बद्दल ताजे पुस्तकूय वाचिल्लें. पूण ह्या पिक्चरान सगळी ताजी लायफ स्टोरी सामकी रियलशी आज पळोवपाक मेळ्ळी आनी तातूंत काही एक गजाली तो नरेंद्र एक 21 वर्साचो भुरगो जाका तो उबो करता आनी काही गजाली ज्यो हे आशिल्ल्यो सारक्यो टचिंग आशिल्ल्यो. सो ओवरऑल इट इज वन ऑफ द बेस्ट मुवीज आय हॅव एवर वॉच्ड आनी फॅब्युलस मुवी आसा सारको. आयच्या युथांक तुमी कितें मॅसेज करता ह्या मुवीक? आयच्या युथांक मॅसेज हीच आसा की तांचीच मॅसेज आसा काकांचीच की सरस्वती जे जर हे करत म्हणजे शिक्षणा फाटल्यान जर मनीस धांवत जाल्यार ते म्हणटात की लक्ष्मी आपोआप फाटल्यान धांवत येता. सो भुरग्यांनी फक्त मायंड तांचो डिस्ट्रॅक्ट करनासतना अभ्यासाचेर जर तांचो फोकस दवरत जाल्यार तांणी जशें एचीव केलां लायफान तशें खूब आयचे तरणाटे सगळे एचीव करपाक शकतात. सो हांणी आपलो फोकस फक्त पुस्तकांनी दवरपाचो आनी शिक्षणान तांचो फोकस दवरपाचो होच मॅसेज आसा सगळ्या युथांक. म्हजें नांव निराई केंकरे आनीक अमेझींग मुवी. इट मेड मी क्राय. एक्चुली रामाणी काका म्हणजे डॉक्टर रामाणी आसा ते आमचे रिलेटीव पूण तांची स्टोरी इतली आमकां बी खबर नाशिल्ली. ते कशे खंयच्यान खंय पावले तांचे सक्सेसीस आमी पळोवंक शकतात पूण कितलो स्ट्रगल केले कितली स्टडीज केले हे ह्या मुवी थ्रू आमकां कळ्ळें. आनी प्रत्येक घरांक डॉक्टर रामाणी सारकेच भुरगे जावचे अशी अपेक्षा दवरता आनी मुरगेर सुद्दां केन्नाय फुडें फ्युचराक बेबी जाले सेकंड बेबी तर डॉक्टर रामाणी सारके जावचे जे एवरी पेरंटाचे ड्रीम आसतले. नो डावट इतली वर्सां तांचे खातीर खूब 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 रिस्पेक्ट आशिल्लो पूण हो रिस्पेक्ट 4 गुणा चड वाडला ह्या मुवी थ्रू एन्ड ऑल. आनी आय एम ग्लॅड की हांव तांच्या संपर्कांक रेगुलरली आसा. ही इज वन ऑफ म्हणजे ही इज अ मेंटर. लोकांक तांकां फक्त अपॉयंटमेंट घेवन पळोवपाक मेळटा आमकां ते डे टू डे पळोवपाक मेळटात. तांच्या बद्दल ह्या मुवी थ्रू खूब कितें पळोवपाक मेळ्ळें. आय एम रियली वेरी ग्लॅड. आय एम स्पिचलेस आनी मॅक्झिमम लोकांनी हो मुवी प्लीज प्लीज वचून पळोवचो. खूब अशे डान्स हे ते सगळेच पळयतात पूण मोटिवेशन झिरोंतल्यान कशें विश्व करप झिरोंतल्यान कशें लोकां खातीर झळकप हें सगळें मुवींतल्यान कळ्ळां. थँक्स टू काका. थँक्स दॅट ही इज देर फॉर ऑल ऑफ अस. थँक्यू. सर तुमचें नांव? श्यामचारी. सर आज तुमी ताटकणा मुवी पळयले. एक्चुली हांव सांगलो बायोपीक मनी हे बायोपीक मुवी म्हणून हांव समजलो ते खंय तरी ट्रॅकाच्या भायर वयता समजलो आनी खंय तरी तो वेगळ्या पद्दतीन जातलो पण पिक्चर म्हाज्या दृश्टीन खंयच भरकूंक ना. आनी म्हाका अशें दिसता की आमचे गोव्याचे सुपुत्र जे डॉक्टर रामाणी आहा न्हू तेजो हो मुवी प्रत्येकान पळोवपाचो. मदें मदले सीन जे अशे आहा की ते भावूक जाता मनीस
की एक खरोखरच घडला काय ना त्याच्या आयुष्यान हो म्हाका मदीं मदीं प्रश्न पडलेलो. हांव मदीं एक्चुली उठांक सोदतालो पण पिक्चर इतको स्मूथ आनी ट्रॅकान घेतला कारणान आनी शेवट पर्यंत पिक्चराचो जो टेम्पो दवरला इज अ ब्युटिफूल. पिक्चरांतलो एक बरी गोश्ट म्हाका आवडली म्हणटा ते संवाद. त्या टायमाचे संवाद आनी आतांचे ह्या काळाचे संवादाक कशें अनुरूप जाता आनी तेका खंयच कानाक खटकाना आनी तो एक पिक्चराची एक जमेची बाजू दिसता. आनी सगळ्या कलाकारान एक सुंदर म्हणजे सुंदरूच अभिनय केलेलो आहा. स्पेशली मेन रोल करपी रामाणी आमचो कामत इज अ ब्युटिफूल. आनी म्हाका दिसता की गोंयच्या सगळ्या लोकांनी तो पळोवपाकूच जाय की आमच्या खंयचे तरी गोंयाचे सुपुत्राचे ते पिक्चर जालेले आसा. आनी म्हाका सगळ्यांक विनंती आहा गोंयच्या रसिक प्रेक्षकांक की तेंच्यांनी हो पिक्चर मुद्दाम पळोवप थिएटरान की जेणे करून आमकां खंय तरी एक अभिमान मांडटा येतलो वाडटलो की असले लोक गोंयान जल्माता आनी आपले खंय तरी एक संशोधनान आपलें नांव वयर करता. म्हाका अत्यंत पिक्चर आवडलो. धन्यवाद. म्हजें नांव वेंकटेश प्रभू वेल्लेकर, हांव म्हापशेचो. आयज तुमी ताटकाणा मुवी पळयले, कशें आसलें रिव्यू? ताटकाना एक फिल्म आसा पळय डॉक्टर रामानेचेर, ऑलमोस्ट ताजी बायोग्राफी कशी आसा ती. सो खूब इन्स्पायरींग आसा की त्या मुवीन फूल दाखयला ताणें कितलो हार्डवर्क केला. पयलीं फायनान्शियल क्रायसीस आशिल्ले, मागीर तांच्यांनी तरी ते आसतना सुद्दां ते मुंबय गेले, शिकले, डॉक्टर जाले, इतले स्पायन सर्जरीचेर तांच्यांनी इतले शोध लायिल्ले आसा. इट्स अ व्हेरी इन्स्पायरींग मुवी. बरो आसा. एज अ यूथ तुमी दुसऱ्या युथांक कितें मॅसेज दिवंक ह्या मुवीचेर? आतां मुवी रिलेटेड हांव तुमकां सांगूंक सोदता. तातूंत दाखयला की तो खूब कन्सिस्टंट आशिल्लो, म्हणजे नॉट टायमपास असो कांय करनाशिल्लो. एवरी डे उठ्ठालो, डेली आपूण फीट आसा. तो इज 88 years old, स्टील व्हेरी फीट. सो म्हाका दिसता आजच्या युथांनी आमी फक्त एकूच अशें रावपाक जाय की कन्सिस्टंट रावपाक जाय कितें करतात ते. नाजाल्यार एक दीस केले 2 दीस करूंक ना, तशें उपकारना. सो या बी कन्सिस्टंट. म्हजें नांव डॉक्टर चित्रांजली भोसले. मॅम आयज तुमी ताटकाणा मुवी पळयले, कशें आसलें? हा जो पिक्चर आहे प्रत्येकाने बघायला हवा. म्हणजे फक्त डॉक्टर्स नाही किंवा पेशंट्स नाही, डॉक्टर रामाणीच्या पेशंटांनी नाही तर प्रत्येक माणसांनी बघायला हवा. सध्याचं जग हे फक्त पैशापाठी धावतं किंवा फेमच्या पाठी धावतं. तसं न करता आमच्या गोव्याच्याच एका माणसाने या जगात आपलं नाव घडवलं. फक्त नाव घडवलं नाही तर आम्हाला स्वाभिमानसुद्धा आहे त्यांचा की त्यांनी फक्त फेम किंवा पैसा न बघता एक जीवाला प्राणाला त्यांनी जास्त महत्त्व दिलं. सो हा पिक्चर मी म्हणेल तुम्ही सगळ्यांनीच बघायला हवा. आणि ते गोव्याचे आहे ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे, ते मेन आहे. थँक्यू. आयच्या युथांक कितें मॅसेज? आयचे आमी यूथ मोबायलच्या फाटी चड भोंवता. आमकां फेम चड जाय. सो त्या परस आमी जर एक गरजू व्यक्तीक मदत करता जाल्यार ती फेम जी आसा तेंचे जे आमकां आशिर्वाद मेळटले ते आमकां फुडें वचून चड हेल्प करतले रेदर दॅन ही टायम बींग फेम. ही फेम फक्त एका दिसाची आसता, फुडें मागीर तुमकां कोण वळखना. पण जर तुम्ही कोणाक खरेंच गरजूक मदत केली जाल्यार फुडें वचून केन्ना तरी तुमकां तेचो चांगले फळ अशें परते मेळटा.